नमस्कार, मी पूजा. दैनिक गोमंतकच्या इव्हिनिंग बुलेटिनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. गणपती बाप्पाचे आगमन झाले असून सर्वत्र भक्तिमय वातावरण पाहायला मिळत आहे. बुलेटिनमध्ये आपण गणेश उत्सवासंदर्भातील खास बातमीसह राज्यातील महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूया कोरोना संदर्भातील बातमीनं. शंभर टक्के लसीकरणाबद्दल केंद्रीय आरोग्य मंत्री मनसुख मांडविया आणि केंद्रीय रस्ते विकास जहाज बांधणी मंत्री नितीन गडकरी यांनी गोवा सरकारचे अभिनंदन केले असले तरी राज्य सरकारचा लसीकरणाचा हा दावा कितपत खरा आहे असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. 100% लसीकरणाच्या दाव्याला विरोधकांनी आक्षेप घेतला असून सरकार खोटे बोलत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. राज्यात गणेश चतुर्थी हा आनंदाचा उत्सव, त्यामुळे कोविडच्या छायेत लोक आर्थिक तंगीत असतानाही खरेदी करण्यासाठी हात आखडता घेत नाहीत. हे गेल्या 2 दिवसातील बाजारपेठेतील उलाढालीवरून दिसून आले. 2 दिवसात राज्यात तब्बल 100 कोटीहून अधिक उलाढाल झाल्याची माहिती व्यावसायिकाकडून मिळत आहे. मडगाव, पणजी, मापसा या मुख्य 3 बाजारपेठात झालेली खरेदी दिलासादायक असून मडगावात 3 दिवसात 40 कोटींची उलाढाल असण्याची शक्यता व्यक्त केली जाते. उगवेतील अर्धी अधिक घरे ही उंच भागात आहे. या उंच भागातील बहुतांश घरातील नळांना कमी दाबाने पाण्याचा पुरवठा होतो. गावात ऐन चतुर्थीच्या दिवशी गावात नळाला पाणी न आल्याने येथील लोकांचे पाण्याअभावी बरेच हाल झाले. या संबंधी पेडणे पाणी पुरवठा कार्यालय तसेच संबंधित अभियंत्यांना वारंवार प्रयत्न करूनही संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे या भागातील लोकांनी संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केली असून याचा जाब विचारण्यासाठी पेडणे पाणी पुरवठा कार्यालयात धडक देण्याचा इशाराही स्थानिक रहिवाशांनी दिला आहे. 70 तालुक्याबरोबर राज्यातील विविध भागात पर्यावरण जतनाचा संदेश देण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवून विविध प्रकारच्या इको फ्रेंडली वस्तू बनवण्याचे धडे देणाऱ्या भुईपाल येथील पर्यावरण वेड्या सूर्यकांत गावकर यांनी गणेश चतुर्थीच्या काळात आपल्या अंगणात सलग 15 वर्ष रानात मिळणाऱ्या नवीन प्रकारच्या वस्तूपासून गणेश मूर्ती उभारण्याची संकल्पना कायम ठेवली आहे. यंदा एका विशिष्ट प्रकारच्या गवतापासून मिळणाऱ्या फुलांचा वापर करून सुमारे 4.5 फूट उंचीची गणेश मूर्ती उभारून नागरिकांना दर्शनासाठी उपलब्ध करून दिली आहे. रायफल शूटिंग असोसिएशन गोवातर्फे राज्यस्तरीय नेमबाजी स्पर्धा रविवारी 19 ते मंगळवारी 21 सप्टेंबरपर्यंत यश शूटिंग हब, मांद्रे आणि यश शूटिंग अकादमी मापसा येथे करासवाड आणि मांद्रे शूटिंग रेंजवर भरणार. एअर आणि फायर आर्म शूटिंग स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. रायफल शूटिंग असोसिएशनचे सरचिटणीस ॲडव्होकेट मेघश्याम विक्रम भांगले यांनी राज्यस्तरीय नेमबाजी स्पर्धेविषयी माहिती जाहीर केली आहे. ही स्पर्धा विविध गटांमध्ये होणार आहे. स्मॉल बोर रायफल पिस्तूल आणि एअर रायफल पिस्तूल या नेमबाजी क्रीडा प्रकारात ही स्पर्धा घेण्यात येईल. तर या होत्या गोव्यातील दिवसभरामधील महत्त्वाच्या घडामोडी. अशाच ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या दैनिक गोमंतक या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.